नमस्ते. नमस्ते सर्वांना, कशा आहात तुम्ही? आता आपण सर्वांनी एक संध्याकाळचा फेरफटका मारूया आणि आपण बघूया. आता कसं वादळ आलं होतं ना 2 दिवस, तर असं बोललं जातं की कोकणात खूप नुकसान झालेलं आहे किंवा काय घडलं. आम्ही पण आता सध्या कोकणातच आहोत ना, तर आपण बघूया की आपण म्हणजे आमची नजर जिथे जिथे जाते तिथे तिथे काय काय घडलंय ते म्हणजे आम्ही पण बघणार आहोत आणि तुम्हाला पण दाखवणार आहोत. आणि सध्या आता बाहेर बघायला गेलीस तर आपला किती पाऊस यायच्या आधी पटकन येऊया सर बघून. आता आपला फेरफटका कॅन्सल व्हायचा. पावसातून गाडीची पण इलेक्ट्रिक स्टार्ट बंद झाली आहे. सध्या ढगं बघा तिकडे, काळी काळी काळी. जरा तुम्हाला दाखवूया की कसं काय आहे. बरोबर ना, बाहेर हेला बांबूला नाही तर आपले माडा खाऊन टाकतील. आता इथे बघा बाईक पार्टी पार्क केलेली आहे आणि आम्ही त्या स्पॉटला आलेलो आहे. माहिती ना, आपण उतरवरून खाली राऊंड मारायला यायचो ना, तिकडे तुम्हाला आंबे दाखवायचे ना. ते आंब्याची बघा किती नाश झाली आहे ती. बापरे, आता समोर दाखवतो बघा, समोर दाखवतो. किती आंबे तिकट गेले होते बघा, किती पडले ते. हे बघा सर्वीकडे बघाल तर हे आंबेच आहेत हे सर्व आंबे. आणि गाडी पुढे का आणता आली नाही तर आंब्यावरून गाडी सरकायची. म्हणून आणि खाली उतरं नाही ना इथे. आणि हे सर्व आंब्याचे झाड होते ना. हे बघा इकडे सर्व आंबे बघायचं खाली, म्हणजे पूर्ण या झाडाचे जेवढे आंबे होते सर्व वेस्ट गेले ना. हा, हे सर्व पडले बघा. इथे पण बघा, हे बघा किती आंबे पडलेत बघा. पावसामुळे सर्व नुकसान ना. आणि तिथे समोर पण बघा, मी तो झाड दाखवलेलं बघ, तू ते काय दाखवलेलं, ते कसलं ते तेल बनतात ते ना. झाड पूर्ण तुटलं आहे तो, आहे ना. आता आम्ही परत आलेलो आहे घरी, बाईक पार्टी लावलेली आहे. आणि हे बघा मम्मी, आता बाकी सर्व तर बघितलं पण आपले सारेगम पदनीचा बघितले का? ते पण बघा जरा. पण कापून टाकले, तुटलेले होते ना, ते पानं कापून काढले. सर्वात आधी आपला ह्याच्यात फक्त पाण्याचा प्रॉब्लेम झाला आहे. दुसरा आपला ह्याला काय एवढा प्रॉब्लेम झाला नाही ना, तरी याच्यात पाणी भरतं. आपला गला बघा, पण या झाडाचं नुकसान झालं ना. मला बघा, मचं तर पूर्ण सर्व गेले. हे जरा पुढे कसं गेलं. ह्याला काय नाही झालं ना एवढं. एक काम राहिलं मग, ह्याला झाकून ठेवायचं, मशीनला झाकून ठेवायचं आहे. आणि इकडे तर आमचं स्विमिंग पूलच झालं. हा पण झाड पूर्ण गेला बघ, है ना. ह्याला पण पूर्ण आम्हाला वरतून कापावं लागलं. आता त्याला पण हे आलंय ना, मधून आलंय ना, सुरुवा आलाय ना, सुरुवा येईल ना. आणि तिथे तो व्यवस्थित आहे. हा तुम्हाला खड्डा दाखवला होता ना, बघा केवढा भरलाय. आता पूर्ण भरून जाईल परत. आणि ढगं बघा तिकडे. अगं ते मोटार दिसतंय ना, त्याला प्लास्टिक शिवते. काय म्हणते? हा, त्याला मोटारला आपल्याला हे शिवते, जरा कवर शिवते वर. आता मुंबईला असतो ना, तर आपण कसं तयार कागद आणलं असतं प्लास्टिक. आता इथे प्लास्टिक कुठून आणायचं, इथे बाहेर जायला सुद्धा नाही होत. इथे पण मिळतं, पण कसं लॉकडाऊनमुळे सर्व बंद आहे ना. हा, बंद आहे ना. मग घरगुती सर्व आपल्याला करावं लागेल आता सॉल्युशन. आणि आमची काव्या बघा, आम्ही आंबे बघून आलो. काव्या आम्ही आंबे बघून आलो तिकडून. ते आंबे ना सगळे पडलेत वादलामुळे रस्त्यात. हे तर झालं मम्मी, तिकडे आपण वॉकिंग करतो तिकडे आणि आपले सारेगम पदनीचा. आणि मी शुभमला पण फोन लावला होता. ते आपण ना गेलेला अंडी जमा करायला, तो व्हिडिओ बघ. ते अंडीचं दाखवलं, फार्म हाऊस दाखवलं होतं त्यांचं. तिकडे पण खूप नुकसान झालंय. ते तर एवढा पण म्हणाला की त्याची नवीन लागवडाची झाडं सर्व अर्धी झाली. तुकडे
झाले म्हणाला ना. तुकडे झाले तुकडे. बघा म्हणजे किती नुकसान म्हणजे झालं. तुम्ही विचार करा आता, म्हणजे जेवढं आमच्या नजरेत होतं तेवढं आम्ही फिरलोय, तर आम्हाला कुठे कुठे ठीक आहे, पण कुठे कुठे नुकसान पण दिसलं आम्हाला. आंब्यावर जो पाऊस पडला त्याने आंब्यावर एफेक्ट होणार होता. होय. तरी पण तुम्ही स्वतःची काळजी घ्या, घरीच बसून राहा. ह्या निमित्ताने तरी माणूस मम्मी घरी बसेल. होय. हे छोटे छोटे पिशव्या होते ना, हम्म. एक पिशवी त्याच्यामध्ये बसली नसती म्हणून डब्बल शिवते. 2 पिशव्या कापून जॉईन करते. असे 2 का? असे 2 बघ जॉईन करते बघ. हम्म. ही एक पिशवी ही एक पिशवी. काय करणार तात्पुरती तरी. आणि काव्याच्या शेडवर बघ मम्मी हे सर्व लावलेलं आहे. नारळाचे ते असतात ना चावला. सावला, ते ठेवलेले आहेत. ही बघा काव्य आली. काय बघ सालपट. हां आता इथे झाडामध्ये काव्य आहे. काव्य तुझ्या अंगण बघूया. बरोबर आहे ना, एकदम सुरक्षित. काय बोकडाचं काय? बोकडाचं सालपट. सालपट. मोटारला बघ टोपी शिवली. मोटारला टोपी शिवली बघ. आमची काव्य आलेली आहे, काव्या डॉल, काव्या परी. हे काय केलं? हे बघ टोपी शिवली बघ मोटारला. चला टोपी घालूया आता मोटरला. चल घालूया. पुरेल तेवढी पुरेल आहे ना. मग काव्याला खाऊ देणार आहे आम्ही काहीतरी. दादा म्हणजे येताना असं होतं, मजा येते. देखो मेरे पास पिशवा है. क्या है? मत पिशवे, तुम्हारे पास कुछ नहीं है. काव्या तू आज हिंदीच बोला पूर्ण. क्यों? आज क्यों क्यों? आज हिंदी दिवस आहे. आज हिंदी में बोलने का. अच्छा अच्छा. चल जब हिंदी बोलने का तब कुछ करने का. बसलेले बघूया. टोपी शिवली आई बघा. चलो. 2 पिशव्या जॉईन केले कापून. होय आरामात पाहायला लागेल ते. मला अजून नको पाहिजे. अरे मेरे जैसा कोई नहीं. अरे काव्या क्या क्या? आमचे सारेगामा पदनिसा बघितलीस तू? नहीं जी. आणि हे बाहेरून लावलंय ना. हे कसं लावलं ते पण दाखवू का आम्ही मस्ती मजा करताना. आता इथे आलेलं आहे. प्लास्टिक लावलेला दाखवते. हे बघ काव्या काय झालं बा आमच्या झाडाला. झाडं बघ आमची काय झाली. काव्या. हे बघ ह्याला काय झालं बघ. अच्छा है. हे बघ काय चूल बघ चूल. मोटार कुठे? अरे ते कोणाकडे बसायला हवा. तर काय पाय पाय ना. हो आणि इकडे दोरी आहे. तेवढी तर तेवढी, हा तेवढी तरी बसू दे. पाणी तरी नाही जाणार आतमध्ये तात्पुरती तरी, म्हणजे पाणी तरी आउट होऊ दे. व हे पण घे. दे. स्विमिंग पूल माहिती तुला? स्विमिंग पूल स्विमिंग पूल जाते हैं. नदी झाली नदी. चला स्विमिंग पूल जाते हैं. भिजू नको. हा बा हा पप्पायचं झाड वाकडा झाला. अरे स्विमिंग पूल, चलो स्विमिंग पूल. तेवढं तरी सेफ झालं ना हे. हा, जरा तरी असं गाठ मारला की नाही ना पाणी जाणार. हा नाही येणार. मतलब क्या? हा घर पण जरा चेक करूया. हा रूम चेक करूया. चलो स्विमिंग पूल. त्या दिवशी ॲक्च्युली हा रूम आम्ही पुसला होता. हा बरोबर ना. हा रूम आपण पुसून घेतला ना. घेतला. तिकडून पण पाणी जरा जरा गेलं. म्हणजे आता आपल्याला माहिती पडलं की पावसात कुठे कुठे पाणी येऊ शकतो. ते बघितलं का तिकडचा? ते बघितलं खड्डा कसा झाला. आता बसला पाणी गेला. बघ बघ जरा काव्या बघ जा तिकडे. काय? तो खड्डा बघ जा. पाणी कुठे गेलं एवढा? पाणी कुठे गेलं एवढा? थोडं राहिलं पाणी. थोडं भरला होता ना तेव्हा. पुरा भरलेला दिसत. त्या दिवशी कोण इकडे आला असता तर डुबलाच असतं एकदम. डुबला नसता. उतना थोड़ा है. थोडा आहे. अरे स्विमिंग पूल चलो ना. चलता हूँ. काव्या पडलीस ना लाल परी होशील खरं घरची. लाल ड्रेसची लाल मैं नहीं जाऊंगा. हा नको जाऊ पुढे जाऊ नको. त्याला स्लोप द्यायला लागेल मग मी जरा वरती. पाणी पूर्ण बाल्टी ओतून टाकतोय. हा बादली ओढतायला लागेल ती आता. ह्याच्यात वरती बाई. हे आमच्या बेसिनचं पाणी बघा. अर्धा अर्धा टाकतो. हा टाक. ह्याच्यात अर्धा टाकलं आणि ह्याच्यात अर्धा टाकतो. हा. मुझे बहुत खाते हैं. मच्छर खाते आहे.
काव्या को मुझे नहीं सबको खाता है। सबको खाता है. हाँ मुझे क्यों तो सबको भी खाता जाता है। हात धो स्वच्छ धु अजून. चांगलं पाणी आहे ते पावसाचं शुद्ध पाणी. ते माती गेली नाही तुझ्या हाताची. बाजारला जेवढी तिला साबणाने धुवायला. हा चल. चलो खा। अरे कुछ नहीं बे मैं पावना आज काका आणि आता एक टाली घे. टाली घे. चलो घर स्वतः टाली देते तेव्हा. हे बघा हे आम्ही लावलं आहे पण जरा जराशी वाळू येते बाहेर बघ. हे बघ वाळू आली ना बाहेर. हा तिकडे इकडनं जरा जरा ती जाते. चलो घर पाए म्हणजे थोड़ा थोड़ा चलने का चलने का आराम आराम से हाँ नहीं तो गिजर फचक हो जाएगा पचाक हो जाएगा. आरामात चढा बरोबर बोलते मी ती. चालता चालताना मग घसरले की डायरेक्ट फचक पचाक. अरे पावसा का पानी पड़ते है ना इसलिए बोलो. चला आमच्या काव्याला काहीतरी देऊया. खास बनवलेला मम्मी आज रेसिपी. काय बोलते? बनाया है या कराया है. कराया है म्हणजे ती काय विचारते. बनवलाय की बनवायचा आहे. हा, बनवलेला आहे तुझ्यासाठी. तू पण खा. कहाँ है फक्त खायचं आहे. कहाँ है आहे ना. क्या बनाया है ये बोलो जी. वाव हाँ तुमने मुझे बहुत टेस्टी लग जाता है. हे तुला चमचा आवडतो. हाँ हाँ घे तू घे खायला घे तू. अरे वो तो जितना का है अभी तो पानी क्या तो बघ कैसे फुसफुसतं असतं बघ. काय फुसफुस. ते असतं बघ आपलं काय ते अंडे बघ काकी ते मागून कोणी. रेसिपी ती पिशवी होती बघ असं ते गोल जाऊ दे त्यानंतर. आता घे तुला ते काय आहे खायला आणि तू टेस्ट करून सांगा. तू बस तिथे मी आणते तुला. सरप्राईज आहे. हॉल मध्ये सरप्राईज. हा हॉल मध्ये घेते हॉलमध्ये बस. हॉलमध्ये बस. कुठे पण बस. त्याला जा मी आणतो जा. आता आमच्या काव्यासाठी चटई चालत येते. काव्यासाठी चटई चालत येते आहे. कशी चालते बघ काव्या. इकडे घाल. अरे इतनी बड़ी नहीं बे कितनी नई बड़ी बे फिर कितनी बड़ी बे. मैं इधर बैठूंगा काकी इधर तू इधर बैठ. हाँ मेरा चमचा ये तेरा चमचा. ये देखो मेरा चमचा. हां चम्मच खाने का है. तुझ्या पायाचं बरं झालं का काव्या. या पप्पा दे पप्पा. त्यांनी खायला नाही होणार. ते काय आणलं काव्यासाठी. काव्यासाठी काय आहे सांग. अरे इसमें ऐसे खाएंगे ना ऐसे. ते त्याने नूडल खातात. सर्वात आधी तो चिकनचा फोड आहे ना. काव्या तो चिकनचा फोड आहे तो पहिला खा. हा खा खा खा. खा खा. तो चिकन आहे बघ. हां ते खा. हाताने खा. एवढा खाशील डायरेक्ट. खा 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 खा. खा. असं नाही होणार. नहीं खाऊंगा. नाही खा खा. बड़ा का हा इतना बड़ा नहीं खाऊंगी. तोडून खायचं ते. तोडून खा. तुकडा तुकडा करून खा. मैं आता तुमको टुकड़ा करो जरा. मैं टुकड़ा तिला बरं वाटावं मॅडमला. पहिले तिला चिकनचा मम्मी फोड भरव आणि सांग कसं झालंय. चिकन धरो. हां हड्डी बिड्डी काढायची अशी आरामात खायचं. चिकन कधी पण आरामात खायचं. चिकन आणि मच्छी. कारण काटे आणि हड्डी अडकली की लय प्रॉब्लेम होतो. हड्डी खाऊन बघ काव्या. खाऊन बघ कसं लागतंय. अच्छा है. नाही ते खा. हे खा. अच्छा नाही पहिलं खा. क्या चिकन है का. अरे द्वार तुम निकल जाओ. तू एवढं तिल्यावर होते. ती नाही खाणार. चिकन साईडला ठेवते. काकी जी ये दाल तो मुझे इसीलिए हमारी काव्या की अक्कड दाढ दुखते आहे. मुझे इधर चाप पाहिजे. त्या साईडला जावते. अरे चमचे का भरो ना हाथ मत घालाव. आणि ही जी रेसिपी तुम्ही आता बघताय हीच रेसिपी तुम्हाला 4 वाजता दिसणार आहे. तर तुम्ही नक्कीच पहा. आणि एकदम छान आणि एकदम चांगली झालेली आहे. आणि ही रेसिपी स्पेशल आजीसाठी बनवलेली आहे मम्मी. बरोबर ना. बरोबर. हां तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला. आम्हाला काव्याला तर नो डिस्टर्ब म्हणजे डिस्टर्ब करू नका. त्यांना तिला खाऊ द्या. आता खाताना तिला या काट्याने आवडते खायला. खाऊ दे खाऊ दे. मला पण लहानपणी ना ते काटे आवडायचे असे खायला. होय. खा खा खा. जेव्हा मी आता ही रेसिपी बनवली ना तेव्हा खूप पाऊस पडत होता. हम्म. म्हणून काव्याला बोलवला नाही. मग आता जरा पाऊस कमी झाला परत आम्ही मध्ये गेलो परत पाऊस आला. परत पाऊस आला. जर आम्हाला वाटलं की आमच्या आजूबाजूला काय झालं ते तुम्हाला दाखवावं. आपण चालायला जातो तिकडे काय झालं. हा. तिकडे तर किती आंबे पडले होते.
हा, आमचे सा आणि रे तर ठीक आहे, ग पण ठीक आहे, म आणि द म्हणजे थोडे इश्यू झाले है ना. देखो ऐसा खाता हूँ ऐसा. चला बस आता काव्याला खाऊ द्या. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला? टीव्हीत ना लोक अशी मटणाचा हे असं भाजत नाही, अशी खातात, तोडतात चमचे हातात असं कच्चं खातात. जातात. तिने टीव्हीवर बघितलेला हम्म. ते असं चमच्याने कच्चं खातात म्हणते. ते कुठे चायनीज बिनीज काहीतरी बघितलं असेल. काव्या बाय बाय कर. बाय बाय. बाय बाय. घंटी वाजव. बाय बाय. घंटी वाजवा ती आधीच वाजवा. आणि व्हिडिओला लाईक पण करा. सांग व्हिडिओला लाईक आणि करा. शेअर पण करा आणि घंटी पण वाजवा. अरे वा शेअर पण द्या. शिकली. आणि बोल 4 वाजता ही रेसिपी पहा. मोबाईल में. हा मोबाईल. त्यांना बोल, ते तुला बघतायत माणसं, बघ त्यांना बोल. 4 अरे मोबाईल में या वीडियो में कोई बताओ ना. मोबाईल में बोल. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ पहा बोल. अरे उधर नहीं रे, कंप्यूटर में ऐसा. हा कम्प्युटर मध्ये. चला बाय बाय. बाय बाय. आणि घंटी पण वाजवा आणि नंतर या. हा नंतर या. तोपर्यंत खाऊन घेते. हा